चढ आयत्या ह्याच्यावर पाय ठेव थंय वरती आणि चढ. हां ते सुक्या का धर नको आयत्या का धर. आपल्या पहिल्या ट्रिपीत हे बघा एवढे पुरले बघा. कसली साईज आहे बघा, सपाट एकदम. ती बघूली आपली होय आई बा पटकन उचल. हा असा असा मस्त अशी पटापट उचलू बघ. उचलता कडक बघितलं पहिलंच पीस आपल्या असा. कसली हा भाऊ नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आम्ही आता जातो खेकडे पकडू आणि 2025 मधला आमचं पहिलंच व्हिडिओ खेकडे पकडूचो. तर आज आम्ही जरा रोज होडीन टाकतो, त्यात थोडेसे होडीतून टाकतो आणि थोडेसे बांधावरून टाकतो. तर आपल्या बांधावरून आज किती खेकडे भेटतात बघूया, कारण त्या ठिकाणी होडी जात नाही त्या ठिकाणी आम्ही उतराण टाकतो. तर चला बघूया, आज एका वेगळ्या जागेत पण जात आहे मी. तर चला सृष्टी होडी ओला होता, निघूया आपण अर्ध्या वाटेत इलव. चला तर चल पटापट ओलव. लावलं आणि आता या साईडने असे टाकीत जातलं. तर आता मी टाकूक घेते आणि सृष्टी मोबाईल पकडीत. चला जाऊया. जर घे सृष्टी आता पगोले घेऊन नाक लागला माका मोबाईल घेऊक जमाचो नाही, कारण चिखल हा थोडं चिखला असून चलाचा. पगोले पडले ठीक आहे, मोबाईल पडलो तर अंगलट यायचा. आम्ही आता जातो. चला घेशील ना, जमताल ना. चला चल चिखल हा ना तरी लय नाही. पहिली पगोली टाकतो. टाक भँड भँड वर राहा काय. हां तो फ्लोट म्हणजे हे फ्लोट असे टाकून ठेव वर. जाऊचा नाही ना वाऱ्यान, जाता लागो वाऱ्यान काहीतरी ठेव. हे एक अडकवून ठेव, हे का नाही तर वरती अडकवून ठेव एका तरी. पडता नाही असं अडकव. चल आम्ही अशी हय टाकलो आणि हे फ्लोट वरती अडकवून ठेवलं. आमची नुसती रशी नाही त्याका फ्लोट बांधले. चल आता पुढे टाकूया. दुसरी पगोली हय टाकतो. आता आम्ही असे सगळे टाकून घेतो, नंतर मग उचलताना दाखवूया आपल्या काय भेटता काय. चला एक टाकलं 8वी, तिथे एक 9 आणि अजून एक रवली आपली शिल्लक. हे आपण काहीतरी पुढे टाकूया. बरेच लांब चलत इलं वडियापासून. तर आपली ही एक शिल्लक रवली आपण हे पुढे काहीतरी टाकून ठेवूया. चला आणि जाऊया आपल्या परत होडीजवळ. ताना फक्त कुर्लेच गावाक होय, तू कधीच नाही इलं ना या जाग्यात. पण पहिल्यांदाच असे उतरान पगोले टाकलं. बेळा भरपूरच. आता बघूया आणि भरती पण येते बा पाणी चालता.
तर जाऊया चल होडीकडे आणि ते बाकीचे आहेत ते बघूया. शक्यतो इतकेच टाके नाही तर थांबूया ना. चल मग ते असे टाकून ठेवूया खाली तर ना. आपल्या आधी व्हिडिओत हेच दाखवचे आहेत, पगोल्याचे दाखवचे म्हणजे ह्याचे दाखवचे नाहीत. व्हिडिओतून काय रोजच टाकतो. आज काहीतरी वेगळा करूया म्हटलं. चलत चलत वाय दमतलच चला ना. आज काय करणार, पोटासाठी करावं लागतं ना. चल आम्ही हे थांबलो आणि आता जी शेवटची पगोली मित्रांनो बरंच वेळ आम्ही हे थांबलो आणि जी आता शेवटची पगोली टाकलो थंय आता जातो. तर आता थंय पण जाऊन थोड्या वेळ थांबूया ना. जाऊ दे 10-15 मिनटं. या पाणी चालतं आहे बघ. चला तर चला आपल्या आज बघूया वरून टाकून किती गावतात ते. 5 टाकलो आम्ही, रोज होडीयन टाकतो, आता असेच टाकलो. चला तर ती आता चलत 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 आता बघा पाणी पण भरत येईल. गुळगुळीत हा सावकाश चल. ते बघले अजून बरेच पुढे असत. आम्ही येऊन जरा बसलो कारण त्या चिखलासून चलत येऊ जाम दमाग झाला. होय आपण दमला. मला होय थोडं ह्या झाडावर बस ऐकलं पेचात तर बघा झाड सुक्या. थोड्या वेळ बसूया आणि मग थोड्या वेळानं उचलूया ना. माहीत दमाग झाला. हा हा हो लागला. चल पाण्याची बाटली रवली होडी येत मारा नाही आता. 5 मिनटं बसलो आणि आता उचलूक घेतो आम्ही आमची पगोली. आपली पहिली पगोली थय हा थय समोर जमात नाही याच्यासून चला. जरा हे लागतात खूप ये चिकलवा ना. तर तुझी उद्या एलर्जी चाळवतली हसू हसू. आम्ही इलो पहिल्या पगोलीकडे. ही बघा आपली पहिली पगोली हळी ठेवलेली आहे डबली माझ्याकडे. नाही तेसून जाऊन उचलशील ना जमात ना. जमात तर हा आणि अशी पटापट उचलू गया उचलता. कडक बघितलं पहिलंच पीस आपल्या कसलं भेटलो बघा मित्रांनो. हे बघा एकदम कडक मस्त काढलो का पहिलो. दरवत ये पहिलंच पीस एकदम कडक कडक. हे बघ वत वत सुरुवात तर बरी झाली आहे. पहिलंच पीस कसलं काढलं ना बघा भारी. सारखी टाका हा बस. परत टाकूया, परत एक ट्रिप मारूया ना. 1-2 ट्रिप मारूया. चल आता नेक्स्ट मित्रांनो पहिलंच पीस आपल्याक मस्त भेटलो 200-300 ग्रॅमचे. चल चला घे पुढे चल सावकाश चल. मात्र तर मोठलं उडवायचो. ते बघ समोर दिसली पिवळी रशियन. चला मी आता दुसरी उचलतो. आपण ह्या साईडला असे आतमध्ये 10 पगोले टाकलो. ती डबल माझ्याकडे. उचल पटकन उचल. असा छोटी आहे छोटी आहे. हे छोटे नाही घ्यायचे टाकून दे. चल टाक परत टाकून ठेव. असं जरा असं वाटतं हळू डबकावू नको. डबकावलं तर जात तरी घे. असं असं अरे कडक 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 सांडे ना वाढताय ग केवढी बा टक्कर नका जा. टाक मित्रांनो कसली हा बघा दुसरं पीस भारी. तिसरं ही आपली तिसरी टाक गेली. चल आता पुढे चौथी उचलूया. 2 पीस तर आपल्या मस्त गावले आहेत. ती बघूली आपली होय आई बघ पटकन उचल हा. असा असा मस्त कडक कडक. ते पण मस्त खतरनाक पीस गावतात हा. चौथे पगोले तर पण आपल्याक मस्त गावलं. फक्त एक आपली हे झाली. 3 पीस गावले आपल्या. हे बघा कसले कडक. परत टाकून ठेव खाल्यान काय नाही असून दे टाक. नाही राम नको. हां ओके चल घे तू तोच डबं घे. चल मका नाही डबं नाचवू नको ना. चल आता 5वी. आता हे आतमधून जाऊया इथून फिरायला जाऊ गावाचा नाही.
हे झाडीसून जाऊया. 5वी पगोली गेली वाटतं ना. असा मस्त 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 मस्त. 4 गावले. 5च 4 टाक. काम 25. बघू अडकवून ठेव आहे का. हां नाही तर बांधून ठेव. गाठ मारून ठेव. ऐकलं नाही तर ते वाहवलं तर परत उतरा खाय पाणी येत. आता पण मस्त गावलं आपल्या. 5 पगोलेत आपले 4 कुर्ले गावले. चल घे. तेनीच चल सरळ. चल सारख्या चल नाही तर धडपडशील. त्यांनी जायचा ना. त्या बाजून जा. त्या बाजून डबो ठेव चांगल्या जागेत. 6वी. अय्या कडक. आई शपथ मस्त गावतात गो. मोठे भारी आहेत ना. टाक वत. यातल्या 5वी भेटली. टाक मस्तच गावल्या एकदा. म्हणजे चललो दमलो ना त्याचा काहीतरी उपयोग झालो. चल मस्त. आता दमल आणि दमलो तरी काय नाही. चल झालं तर तुका खाऊ देईन काहीतरी. चल घराकडे जाऊन. ही आपली 7वी पगोली. पुढे घे डबो. चल ऐ मस्त. सगळे कसले गावले होत बघ. खतरनाकच गावले होत. खतरनाक 6 कुर्ले गावले आपल्याक. मस्त एकदम खतरनाक. एकच माका वाटतं पहिल्यात ती गेली त्याच्यात होती वाटतं. बारकी होती त्याच्यात ना. अशी फेल नाही गेली. सगळ्यात गावली आपल्याक. ती एका लहान होती फक्त. चल असून दे काय नाही राहतं ते. चल आता 8वी. किती टाकलो आम्ही. 10 काय करा. 9 10 11 आय थिंक. असा होतो. दोन घे वर घे नाही जात ते. ह्याच्यात घेऊया. छोटे आहेत जरा ना. ह्याच्यात घे. थांब टाक. दोन भेटले एकदम. जरा छोटे आहेत म्हणून आम्ही ह्या साईजमध्ये घेतो. फेल नाही गेले. टाक. मस्त एका पगोली अजून फेल गेली नाही आपली. चल डबल लांब ठेव. असा मोठी आहे. बघ मस्त. वा कडक. टाक परत टाक. लाकडा काढाक तरी वाढताना त्या बाजूक टाक. आहे ती बघ. झाला ना आपला. आता हे ना अजून एक राहू ना आपली उचलूची. आता हे बांधण घेऊया पट करून. हां मग पुढच्या वेळाचे उचलूक बरे पडतले. आधी ती उचलूया. तर एक रावली आपली पुढे. आम्ही याच्या होडीयाकडे गेलो बघ. समोरच आपली होडी लावलेली आहे. असं काय नाही. एक फेल गेली. जाऊन दे चल. तर गावली मग अशी 2 गावले. त्याच्यात एक ॲडजस्ट झाली. मित्रांनो आमची एवढे 10 का 11 टाकलं. त्याच्यात आमची एकच फेल गेली. चल आता जा थोडा वेळ बसूया आधी ना. आणि हे करून घेऊया. होडी बांधण घेते मी ते. चल ते खाल्याने तर डेंगे मोडतले. तर मित्रांनो आता मी ते बसान सगळे बांधण घेते होडीत. आणि बांधतात कसे हे तुमका माहीतच असत. या आधीच्या व्हिडिओत बऱ्याच वेळा दाखवलं आहे. तर आता बांधण घेते. आपलं मोबाईलची बॅटरी पण कमी आहे. त्यामुळे बांधतात कसे ते आता दाखवत बसणार नाही. आपल्याक अजून 2दा उचलूचे आहेत. 1-2 ट्रिपी मारूचे आहेत. आणि परतच्या ट्रिपी किती गावतात ते पण बघूया. आता बांधतो जरा आराम करतो. आपल्या पहिल्या ट्रिपीत हे बघा एवढे कुर्ले बघा. कसली साईज आहे बघा. एक सपाट एकदम. म्हणजे ते 2-2.5 किलो आरामात होतले. सगळे 300 ग्रॅमच्या वरचे आहेत. तर मी आता हे सगळे बांधण घेते. नाहीतर ते एकामेकाक खातात. त्यामध्ये ते डबो टाकतले आणि एक बांधण घेते. चला माझे कुर्ले बांधण झाले.
आणि आपण आता परत इथूनच उचलीत जाऊया ना. आपल्याला बरंच वेळ झालो. कशा करू गॉगल. चल आता झालं ऊन कावळा येईल. इथूनच उचलीत जाऊया ना. चल तर आम्ही आता इथूनच उचलीत जातो कारण बरंच हो ह्या डब्यात घेतलं. इथून सुरुवात बघूया. आईला हे पगोल्यात काय गावनात नाही. नको असून दे टाक गावात. जाऊया एकदा बांधलं काय. चल मग पुढे घे माझ्या रे देते. दोन पगोल्यात आमका काय गावलं नाही. आता ही आई तिसरी उचलून बघूया. असा छोटी आहे ती पडली गेली. जाऊन दे चल छोटी होती. आईस सोडल्यान बघता बांधता सारख्या बांध. हे बघ कसं सोडल्यान बघ सारखे जाम बांध. एक गावलेली ती पडली ना. ती छोटी होती ना. जाऊन दे ही बघ यात ती बघ खायते जाते बघ. असं असं थांब डबन डबन. मस्त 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 कडक भारी आहे भारी आहे. लहान नाही मस्त. एक 3 पगोल्यात नाही गावली आपल्या. एक पुढच्या गावली टाक थेट टाक. चल सारखे टाक. हां चल आपल्या एक गावली आता दुसऱ्या ट्रिपीत. ती पण चांगली आहे मोठी. अजून असत आमचे 6-7 पगोले बाकी. इकडे सारखे आहे इसून झाड इसून आहे सारखे काटे आहेत बघ. डबो जवळ नाही बघ तिथे दिसता पगोली. पाणी काही नाही. इथे ठेव इथे ठेव. जा जा घे जा मी बघते डबो जा सोड. काय नाही टाक. हे टाक हय टाक वाय जरा हय टाक खोल पाणी खायत समोर. पगोले उचललं आमका दुसऱ्या ट्रिपीक एकच कुर्ली गावली. तर हय तरी काय गावता काय नाही. हयो नाही काय आईस बांधते का. आईस संपवले आता बघ ना. वाईस बांध नवीन. पाणी भरलं आहे बघा. बघा आणि आता पाणी असून येवचा लागता. जरा हळूहळू ये. चपाक चपाक करीत येऊ नको. इकडे पाणी भरला आणि आता आम्ही बघा आमच्या पगोलीत ठेवूया. पिवळी रशी दिसता. सृष्टी आता तू उचलशील का मी उचलू. चौकात जा पाणी असं ना. कुठली धरायची नाही तू. एकदम म्हणजे डबाक करी जाऊ नको. असा अरे कडक कडक कसली हाव भारी टाकायच्या. दोन कुर्ली आमका गावली. डबो हंडाव नाही याच्यात टाकू. डबो हंडाव नाही याच्यात टाकू. तर असून दे आता ते टाकून ठेव परत. तर मस्त आमका कुर्ली गावली. आता आपले 2 रावले ना शिल्लक. म्हणजे तसं नाराज नाही. जरी त्या पगोल्यात नाही गावले ना तरी आपल्या कुर्ले पहिल्या ट्रिपीक मस्त गावले. 10-11 कुर्ले गावले. ते जाऊचं इथून जाऊ इथून असं. आवाज करू ना बारके याच्यात बघू. गाव दे आपण फेर नाही तरी बरी आहे गो. एकदम पण लहान नाही.
आपल्याक ह्या ट्रिपीक तसे जास्त नाही 2-3च कुर्ले गावले. 2 आपल्याक मस्त मोठे गावले. आणि आपली अजून एक पगोली उचलूची. सृष्टी धडपडत चालता. आज पाय दुखतले म्हणता. तेव्हा मागे आपली एक अजून ती उचलूया. चला हळू जा. डबा करून असं मस्त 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 कडक यो मस्त. भूतूत डब्यात घे पडतली. कडक आहे एकदम घाण नाही. भारी आहे एकदम पीस. सारखे टाक. ओके. 3 गावले आणि एक छोटी जंगल बघा. हे सगळं कांदळवन सगळे म्हणजे आतमध्ये एकदम. आम्ही आतमध्ये येलो एकदम. हे तू कधीच नाही येतलंस ना? पहिल्यांदाच येतलंस ना? मागे एकदा पिंजरे टाकलेलं आहे. पण आता बघ कसला वाटतं. चल जाऊया ना. चल शेवटची ट्रिप उचलू. ते बांधलं नाही होडी. हां शेवटच्या ट्रिपीक जातो. आपल्या 2 ट्रिपीत मिळून कमीत साधारण 15 कुर्ले गावले ना. पहिल्या ट्रिपीत 11 आणि दुसऱ्या ट्रिपीत 4 गावलेले. एक छोटी होती, बाकीचे 3 बरे होते. तर आता आपण शेवटची ट्रिप उचलतो आणि आपण आता पगोले घेऊन येऊया ना. ओके चल. आता उचलून बघूया 2-3 तिकडे फिर आणि येईपर्यंत परत तेवढे वेळ जातो. मग 2-4 गावले तर गावले परत. मग असे नवीन आईच बांधलेलो ना. हो 2 एकदम कडक मस्त. काय ठीक आहे. मोठी काय बरी आहे ती. बारकी अशी नाही एकदम. मस्त गावले. उचललं ऊन बरा झाला. सारखे हे करून ठेव. आपल्या गावली ठीक आहे. चालत तर 3 गावले ना. चल एकदम सुकी जागा होती. आणि आता पाणी बघा ह्या साईड नाही तर बीड आहे. पाणी किती भरला बघा. तर मस्त आपल्या आतमधल्या पगोले 2 भेटले. थई एक भेटली. आणि परत आता हयच आम्ही एक 5-1 मिनटं थांबतलो. 5-15 मिनटं. किती 5 मिनटं थांबूया का 15 मिनटं थांबूया? आधी बघूया. त्याच्यात असले तर थांबूया, नाही तर ते घेऊन ये. हां चल. वड पडशीला खाली. वड करता. हा वा मस्त वत होय तरी काय दिसता म्हणजे हे बघ. आता मोबाईल टाकणार असतो कुर्ल्याच्या पुढ्यात. आता आपल्याला एवढे गावले. आम्ही थांबान परत उचलीत जातात. अशी काय पडली पगोली नक्की? उचलून बघ. हां बरोबर पडली. टाक. चल. आज पण केलं ना सगळे पगोले मीच उचलतलोय. त्यामुळे धडपडत काय होय ना जाता. मग मी आणि हसाक नको मी जर होतोय म्हणून. चल असा मस्त. अरे वा कसली आहे भाऊ. कडक आईला आत मस्त ना. फोटो काढूया यायचो आपण. हां थांब. वत भारी. आतापर्यंत सगळ्यात पहिल्या ट्रिपी कसे गावले ना आपल्या मोठे टाक. ओके शिकलं का? चल आता थोडा वेळ थांबी यावी का त्या झाडावर बसूया. आता पाणी येत आहे बघ. टोकरभर पाणी होत चाललं. हां तर सृष्टी झाडावर चढाक बघता आणि हय बसूया म्हणता झाडावर. जमात तर इथे ह्याच्यावर पाय ठेव थंय वरती आणि चढ. हां ते सुक्या का धर नको. आहे का धर. हा चढला बाबा. खाली पाणी भरला आणि ह्यावर झाडावर चढान बसला. आता म्हणता हय बसूया थोडा वेळ. मी पण आता ते हय बसतलं बाजू. कारण खाली पाणी आहे. किती वेळ पाण्यात उभं राहतलं. आपल्या 10-15 मिनटं थांबायचा. डबो ना त्या बाजूक थंय ठेवूया वरती. हां मी होय काय तुझ्या बाजूला थांब.
मी झाडावर चढान बसलो कारण खाली सगळं पाणी आहे आणि होडी आपली भरपूर लांब आहे तिकडे. त्यामुळे आम्ही बसलो. डबो पण आम्ही उकरलो तो वरच ठेवलो झाडावर आणि त्याच्यात कुरले असत. बसाक गावना नाही, खाली ठेवूक नाही गावाचं. खाली बघा सगळं पाणीच भरला. थोड्या वेळाने थांबतलो इथे आणि मग एकदम पगोले घेऊनच जायचे ना. ओके. त्या बाजून उतार चल जाऊचा घरात. तर अरे बापरे, माका उचलून घेऊचा लागता की का नाही ना. काय लागतं. चला उतारला एकदाचा. चल आता सोमते पगोले घेऊया. हां उचलशील काय? मी उचलू. आज पणच केलेलं वाटतं मीच उचलतलंय. म्हणजे सांगाक मोकळा मी इतके कुर्ले काढले माझं हात गुण. चल उचल. घेऊन या बघोली. आमची आता शेवटची ट्रिप. आम्ही आता घरात चाललो. काय नाही कारण लई वेळ नाही थांबलो ना आपण. चल ऐसे सोडूया. काय नको असून देत. आधी एकदमच सोडूया मग. आणशील ना. ओके घेऊन ये. मी हे थांबतोय. फुडसून हां डबाक करीत जाऊ नको. असा लय छोटी हा. नाही बरी आहे एकदम बारीक. काय ती बरी आहे. रशाक बरी आहे. पडत हा ती पगोली जरा फाटकी असतली. एक गावली आमका. शेवटच्या ट्रिपीतली पहिलीच कुरली ना. 2 पगोले उचललो आणि तिसऱ्यात एक गावली छोटी. ठीक आहे चालतं. चांगली आहे साईज. म्हणजे काय एकदम पण छोटी नाही. बरी आहे. वत तशीच गुटाळाने ती माझ्याकडे. असा बरी आहे हान. समजून टाकलेल्याचा काहीतरी उपयोग झाला. ठीक आहे. चल पुढे. असा नको घेऊ, टाकून दे. एक छोटी गावली आम्ही सोडून दिलं. मोठी झाल्यावर आमकाच गावात. हा वा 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 वा. शेवट गोड झाला. शेवटची पगोली, शेवटची कुर्ली मस्त मोठी गावली. तर आपल्याक एवढे गावले ना. बरे चल. म्हणजे आपण एकदमच लॉस नाही आज. पगोली वरती टाकलो आपण. बरोबर. चल आता नंतर शेवटी घरी जाऊन दाखवूया आपल्याला किती कुर्ले गावले ते. चला तर आधी जाऊया घराकडे. आता लय दामाक झाला आणि पाय पण आज लय दुखतले. मित्रांनो आम्ही घरी येलो आणि आपल्याक एवढे खेकडे मिळाले बघा. आज मस्त एकदम काम 25 झाला. जे चाललो आम्ही एवढे ना ते आमचं सार्थक झालं. आणि पहिल्यांदाच मी असे वरून पगोले टाकून खेकडे पकडले. नाही तर कायम होडीतूनच टाकतो. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.